भारतीय जनता पार्टी तथा नगरसेवक आशिष अतकरे मित्रपरिवाराच्या वतीने गडगडेश्वर प्रभागात अनेक गरजवंतांना तसेच गरीब कुटुंबांना एकावेळचे जेवण देण्याचा निर्धार करण्यात आला. तसेच येणाऱ्या 14 तारखेपर्यंत परिसरातील गरीब कुटुंबांना एकावेळचे जेवण देण्यात येईल असे विदर्भ न्यूज समोर नगरसेवक आशिष अतकरे यांनी सांगितले. देश सध्या कोरोना या आजारामुळे धास्तावला आहे आणि सर्वत्र संचारबंदीमुळे लोकांचे कामधंदे बंद आहे. त्यामुळे सांजी आणणारे व सांजी खाणाऱ्यांची फार बिकट परिस्थिती झाली आहे. याचे भान राखत भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आशिष अतकरे आणि त्यांनी त्यांच्या प्रभागातील गरजू लोकांना एका वेळचे जेवण देण्याचा निर्धार केला आहे. याचनुसार त्यांनी गडगडेश्वर परिसरातील गरीब परिस्थितीमध्ये जीवन जगणाऱ्यांना एका वेळचे जेवण दिले. हा कार्यक्रम असा सुरू राहणार आहे ही माहिती त्यांनी विदर्भ न्यूजला दिली. नगरसेवक आशिष अतकरे व मित्र परिवाराच्या वतीने दिनांक 14 एप्रिल पर्यंत हा कार्यक्रम असा सुरू राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आज माझ्या प्रभाग गडगडेश्वर प्रभाग 17 माझ्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात अमरावती शहरातली दलित वस्ती आणि लोकवस्ती आहे, जिथे गोल गरीब आणि गरतू लोक हातावर मजुरी करणारे लोक काम करतात राहतात. कुठंतरी त्यांना एक वेळचे जेवण आपल्या माध्यमातून त्यांना भेटलं पाहिजे या उद्देशानं भारतीय जनता पार्टी आणि आशिष अतकरे मित्रपरिवाराच्या वतीनं आम्ही आजचा हा कार्यक्रम आजपासून सुरुवात केली आहे. प्रत्येक एरियामध्ये रोज एक टाईमचं जेवण आम्ही वाटणार आहोत, कारण की आमच्या प्रभागामध्ये जसं भातकुलीचे सफिलचा भाग, कांडका प्लॉट, मावदेवाडी, दत्तूवाडी, कांडक, त्यानंतर महाजनपुरा, गांधी आश्रम, माता खिडकी, आनंदनगर असे बरेचसे जुळमोळ, औरंगपुरा असे अत्यंत मजूर वर्ग तिथे राहतो, त्यांना एक वेळचं जेवण आमच्या माध्यमातून भेटलं पाहिजे हा आमचा संकल्पना आहे. आणि हा कार्यक्रम आम्ही 1 तारीख ते 14 तारखेपर्यंत कंटिन्यू सातत्याने राबवणार आहोत. यावेळी त्यांच्यासोबत अनेक महिला व कार्यकर्ते होते. विदर्भ न्यूजकरिता अमरावती येथून प्रदीप इंगोले.